क्षेत्री ब्रह्मदेव आपल्या अर्धांगिनीसह विहार करताना ब्रह्मदेवांचे वीर्य एका जलाशयात पडले. ते वीर्य जलप्राशन करताना राजा अभिजित यांच्या राणीच्या उदरी गेले. या ब्रह्मदेवांच्या वीर्यापासून राजा अभिजित यांना एक पुत्र झाला. त्या पुत्र असुराला दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या भेटीला पाठवून देव आणि असुर यांच्यात भांडण लावून भूतलावर गंमत पाहत फिरतो. नारायण नारायण शरण